नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट उपवासासाठी वरीच्या तांदळाची खीर बनवून दाखवणार आहे। तर त्याच्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे। बघू शकता अर्धा लिटर दूध आहे आणि मी पाव वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत। ते 2 वेळा धुवून घेतलेले आहेत स्वच्छ। चला तर आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे। आता मी हे वरीचे तांदूळ आहेत ना ते दुधामध्ये घालून घेते आणि ह्याच्यातच आता मी अर्धा वाटी साखर घालून घेते आणि मी आता गॅस फास्ट केलेला आहे। 5 मिनिटात ही खीर बनते। केसरचे दाणे घेतलेले आहेत ते पण घालून घेते। छान अशी उकळवून घ्यायची आहे खीर। 3-4 मिनिटं छान अशी आपल्याला उकळवून घ्यायची आहे खीर आणि घट्ट पण व्हायला लागलेली आहे। बघू शकता चला तर वरीचे तांदूळ आपले छान असे शिजलेले आहेत। आता मी याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस आहे 2-3 चमच तो घालून घेते। खोबऱ्याचा किस घातल्यामुळे आपल्या खीरला छान अशी टेस्ट पण येते। आणि चला तर आता हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी ते पण घालून घेऊया। काजू, बदाम, चारोली आणि मनुके आहेत ते पण घालून घेऊया। चला तर आता मी विलायची पावडर आणि जायफळ पावडरची पूड आहे ना ती घालून घेते। चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता 1 चम्मच हा तूप घालून घेते। चला तर आपली खीर बनवून तयार झालेली आहे। आता मी गॅस बंद करते। छान अशी आपली उपवासाची खीर बनवून तयार झालेली आहे। चला तर वरीच्या तांदळाची गरमागरम खीर बनवून तयार झालेली आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।